भक्ताचा मरेला संदेश. प्रभूच्या दूताने मरेला संदेश दिला. नमो कृपा पूर्ण मरे प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पहा मी प्रभूची दासी आहे. नमो कृपा पूर्ण मरे प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. देवशब्द मनुष्य झाला. नमो कृपा पूर्ण मरे प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देवमाते आम्हासाठी विनंती कर. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या पुत्राच्या देवधारणेचा संदेश तुताने आम्हाला दिला. त्याच्या दुःखसहनाच्या व क्रिस्ताच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. क्रमांक 671. स्वर्गवासी पीटर जॉन फलकाव ह्यांच्यात्म्या शांती लावावी म्हणून ही मिस्स अर्पण करण्यात येत आहे. तसेच आपल्या चर्चमध्ये आजपासून 3 दिवस इंग्लिशमध्ये मिशन सुरू होणार आहे. जशी मराठीत रिट्रीट झाली तर इंग्लिशमध्ये सुद्धा रिट्रीट आहे. ह्या रिट्रीटचा अनुभव आपणा सर्वांना जे भाग घेणार आहेत त्यांना यावा म्हणून आपण विशेष प्रार्थना करूया. या मिस्सावलीमध्ये पिता पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा पित्याचे प्रेम आणि पवित्र आत्म्याचा सहवास आपणा सर्वांना लाभो. या पवित्र मिसावलीमध्ये सहभाग घेण्यात आपण पात्र व्हावे म्हणून आपण प्रभूकडे याचना करूया. पश्चातापी लोकांना पापमुक्त करण्यासाठी तुला पाठवण्यात आले. हे प्रभू आम्हावर दया कर. पापी लोकांना पाचारण करण्यास तू आलात. हे ख्रिस्त आम्हावर दया कर. पित्याच्या उजवीकडे तो आम्हासाठी मध्यस्थी करतोस. हे प्रभू आम्हावर दया कर. सर्वसमर्थ परमेश्वर आम्हावर दया करू. आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेऊ. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या इच्छेनुसार वागण्यास आम्हाला सहाय्य कर. प्रामाणिकपणे तुझी सेवा करण्यास आम्हाला कृपा दे व तुझ्या ख्रिस्त सभेचा उत्तरोत्तर विकास कर. ही प्रार्थना आम्ही तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्या सर्व काळ जिवंत राहणारा व राज्य करणारा एकच परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे करतो.
गणना या पुस्तकातून घेतलेले वाचन. होर डोंगरापासून कूच करून आदोम देशाला वळसा घालून जाण्यासाठी त्यांनी तांबड्या समुद्राचा मार्ग धरला. त्या वाटेत लोकांचे मन अधीर झाले. ते परमेश्वराविरुद्ध व मोशेविरुद्ध बोलू लागले, तुम्ही आम्हाला इजिप्त देशातून काढून या रानात मरायला कशाला आणले? येथे तर अन्न नाही व पाणीही नाही आणि या हलक्या अन्नाला आम्ही कंटाळलं आहोत. तेव्हा परमेश्वराने लोकांमध्ये आगे साप पाठवले. त्याच्या दोषाने इस्रायल लोक बरेच मेले. हे पाहून लोक मोशेकडे येऊन म्हणाले, परमेश्वराविरुद्ध व तुझ्याविरुद्ध बोलण्याचे पाप आम्ही केले आहे. तेव्हा हे साप आमच्यामधून काढून टाकण्यासाठी परमेश्वराची प्रार्थना कर. तेव्हा मोशेने लोकांसाठी प्रार्थना केली. परमेश्वर मोशेला म्हणाला, आग्या सापाची एक प्रतिमा करून झेंड्याच्या खांबावर टांग, म्हणजे सर्पदंश झालेल्या कोण्या माणसाने त्याच्याकडे पाहिले तर तो जगेल. मग मोशेने पितळेचा एक साप बनवून टांगवला. तेव्हा सर्पदंश झालेल्या कोणी त्या पितळेच्या सापाकडे पाहिले म्हणजे तो जगत असे. हा प्रभूचा शब्द आहे. प्रतिसाद स्तोत्र. प्रतिसाद. प्रभू माझी प्रार्थना ऐक. प्रभू माझी प्रार्थना ऐक. माझी हाक तुला ऐकू येवो. संकट काळी तुझा चेहरा माझ्या नजरेआड होऊ देऊ नकोस. माझ्याकडे लक्ष दे, मी तुझा धावा करीन. त्या दिवशी मला लवकर उत्तर दे. प्रभू माझी प्रार्थना ऐक. राष्ट्रांना प्रभू नावाचा धाक वाटेल. भूतलावरील राजांना तुझ्या ऐश्वर्याची धास्ती बसेल. तू सिओन पुन्हा उभारील, तेव्हा तो आपल्या ऐश्वर्यासह प्रगट होईल. निराशितांच्या प्रार्थनेकडे तो लक्ष देतो. त्याची याचना तो धुडकावून लावित नाही. प्रभू माझी प्रार्थना ऐक. पुढच्या पिढीसाठी हे लिहून ठेवले जाईल, म्हणजे पुढे जन्माला येणारे प्रभूचे स्तवन करतील. कारण उंचावरील आपल्या पवित्र स्थळावरून प्रभूने डोकावले. त्याने स्वर्गातून पृथ्वीकडे नजर टाकली. बंदीजनांचे कण्णे ऐकून त्याला मरणाच्या दाळेत पडल्याची सुटका करायची होती. प्रभू माझी प्रार्थना ऐक. प्रभू म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. जो मला अनुसरतो त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील. प्रभू तुम्हाबरोबर असो. योहान लिखित शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशू परुशी लोकांना म्हणाला, मी निघून जातो आणि तुम्ही माझा शोध कराल व तुम्ही आपल्या पापात मराल. मी जेथे जातो तेथे तुम्ही येऊ शकत नाही. यावर यहुदी म्हणाले, मी जेथे जातो तेथे तुम्ही येऊ शकत नाही असे हा म्हणतो. ह्यावरून हा आत्महत्या तर करणार नाही ना? तो त्यांना म्हणाला, तुम्ही खालचे आणि मी वरचा आहे. तुम्ही ह्या जगाचे आहात, मी ह्या जगाचा नाही.
ह्यामुळे मी तुम्हाला सांगितले की तुम्ही आपल्या पापात मराल, कारण मी तो आहे असा तुम्ही विश्वास न धरल्यास तुम्ही आपल्या पापात मराल. ह्यावरून ते त्याला म्हणाले, तुम्ही कोण आहात? येशू त्यांना म्हणाला, पहिल्यापासून तुम्हाला मी जे सांगत आहे ते हेच नाही का? मला तुम्हाविषयी पुष्कळ बोलायचे आहे व न्यायनिवाडा करायचा आहे, परंतु ज्याने मला पाठवले तो खरा आहे, आणि ज्या गोष्टीपासून मी त्याच्यापासून ऐकल्या त्या मी जगाला सांगतो. तो आपल्याबरोबर पित्याविषयी बोलत आहे हे त्याला समजले नाही. ह्यास तो येशूने त्यांना म्हटले, जेव्हा तुम्ही मनुष्याच्या पुत्राला उंच कराल तेव्हा तुम्हाला समजेल की तो मी आहे आणि मी आपण होऊन काही करीत नाही, तर मला पित्याने शिकविल्याप्रमाणे मी ह्या गोष्टी बोलतो. ज्याने मला पाठवले तो माझ्याबरोबर आहे, त्याने मला एकटे सोडले नाही, कारण जे त्याला आवडले ते मी सर्वदा करतो. तो ह्या गोष्टी बोलत असता पुष्कळ लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. प्रभूचे हे शुभ वर्तमान. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजची दोन्ही वाचनं, पहिलं वाचन व शुभवर्तमान, समजण्यास थोडं कठीण आहे. मानवी बुद्धीच्या आकलन शक्तीच्या थोडंफार पलीकडे आहे, कारण पहिल्या वाचनामध्ये जो प्रसंग आहे तो प्रसंग असा आहे की देव लोकांना इजिप्त देशातून वाचवतो, गुलामगिरीतून व इस्रायलमध्ये आणत असतो, आणि वाटेवर देव त्यांच्याबरोबर असतो, मोशे त्यांच्याबरोबर असतो. परंतु लोक जी असतात तुमच्या माझ्यासारखी, त्याच्या माणसाच्या देहाच्या स्वभावानुसार कुरबुर करू लागतात, गोंधळ करू लागतात, सांगतात की इजिप्तमध्ये होते ते बरे होते, इकडे कशाला आणलं, म्हणजे देवाला दोष लावत असतात, देवावर राग व्यक्त करत असतात. आणि काही जण खाण्यापिण्याविषयी सांगतात की येथे तर अन्न नाही आणि पाणीही नाही, ह्या हलक्या अन्नाला आम्ही कंटाळलो आहोत. मनुष्याची जेव्हा सुटका होत असते अरण्यातून तेव्हा मनुष्याला चमचमीत अन्न कुठून आणणार, म्हणून देव त्यांना काहीतरी असं तत्सम एक क्वेल नावाचा पक्षी असतो तो व मानना देत असतो, परंतु लोक त्याला कंटाळलेले असतात. मग अशा वेळेला देव चिडतो, देव त्यांच्यावर अरिष्ट आणतो, आणि देव त्यांना त्यांच्यावर एक साप पाठवतो, आणि जेव्हा तो साप त्यांना चावत असतात लोकांना त्रास होत असतो, परत देवाजवळ येतात की आता मोशेजवळ आम्हाला या सापापासून वाचव, या सापांपासून आमची सुटका कर, आम्ही जे पाप केलेले आहे त्या पापाचं फळ म्हणजे हे साप आहेत, आणि ह्या पापापासून या सापापासून आमची सुटका कर. मग अशा वेळेला देव एका सापाची प्रतिमा करतो व झेंड्याप्रमाणे वर त्याला उंचावतो, त्या सापाकडे जो बघेल तो वाचेल, लोक बघतात लोक वाचतात. थोडंसं चित्रपटामध्ये आपण बघतो तशी एक कथा आहे, परंतु ह्याच्यावरून आपल्याला एक गोष्ट कळते की देव माणसाला वाचवतो. शुभ वर्तमानामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त आहे, तो देवापासून आलेला आहे, त्याला निवडलेला आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त जगात कशाकरता आलेला आहे? तर पापांची क्षमा व्हावी व सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून. सार्वकालिक जीवन, आपण किती चांगलं जगतो, किती चांगलं खातो, किती चांगलं डाएट करतो, किती चांगलं सुंदर दिसतो, किती आपण पैसे कमावतो, किती अभ्यास करतो, ह्याच्यावर अवलंबून जरासुद्धा नसते. तर आपण किती पापांची किती माफी झालेली आहे, आपण देवाच्या जवळ आले आहोत का, ह्याच्यावरून आपलं सार्वकालिक जीवन ठरत असते. अरण्यात साप उचलला, लोकांचं भलं झालं, लोकांच्या पापांची माफी झाली. नवीन करारामध्ये देव साप उचलत नाही तर स्वतःच्या पुत्राला उंच करतो क्रूसावर, त्यामुळे पापांची माफी होत असते. आणि पापांची माफी होण्याची ही जी प्रक्रिया आहे ही अजूनपर्यंत सुरू आहे. आपल्याला आता देव काही साप उचलणार नाही आहे आणि पुत्राला पुन्हा टांगवण्यात येणार नाही आहे, एकदा टांगवलं तेच. आता आपल्याला कन्फेशन म्हणजे पापनिवेदन, प्रायश्चित्त नावाचा संस्कार मिळालेला आहे. या संस्काराद्वारे, या प्रायश्चित्त संस्काराद्वारे पापातून मुक्तता होणार आहे. अरण्यातील साप, नवीन करारातील येशू व आत्ताच्या काळातील येशू जो आपल्याला प्रायश्चित्त संस्काराद्वारे मिळतो, त्याने आपली सुटका होणार आहे. तर या उपवास काळामध्ये आपली आध्यात्मिक गरज मोठी आहे की पापांची कबुली देवाला देणे. जे काही पापड आपण वर्षभरात केलेले आहेत किंवा मागच्या 3 महिन्यात केलेले आहेत आगमन काळापासून, ती पापं प्रभूसमोर मांडणे. आपल्याकडे जवळजवळ 5,000 लोक आहेत, 3 कम्युनिटी आहेत,
आणि ह्या 5000 लोकांपैकी फक्त आम्ही धर्मगुरू विचार करतो 500 लोकांनी पापनिवेदन केलेलं आहे. पहिल्या दिवशी जवळजवळ साधारण 100 लोक आले होते, तिसऱ्या दिवशी थोडी गर्दी होती, गर्दी म्हटलं तर 400 असावी. 500 लोकांनी कन्फेशन केलेलं आहे, बाकी 4500 लोक बाकी आहेत. आजारी आहेत 500, ते बाजूला ज्यांना आम्ही कम्युनियन द्यायला जातो घरी 500 असतील, म्हणजे किती राहिले, 4000 लोकं राहिली. कधी ह्यांना देवस्पर्श करणं हा प्रश्न आहे. आता कन्फेशनचे दिवस निघून गेले, इस्टर येणार आहेत, इस्टरची आनंद घेण्यासाठी आपण तयार होत आहोत. ही लोकं 4000 लोकं कधी येणार? जुन्या करात लोकांनी पाप केलं होतं, नवीन करात पाप केलं होतं, आतासुद्धा पाप आपण करत आहोत. देव परमेश्वर आहे, देवा जेव्हा आपण देवाच्या जवळ जात असतो तेव्हा तेव्हा देव आपल्याला माफ करत असतो. प्रायश्चित्त संस्कार स्वीकारण्यास, पाप निवेदन करण्यास आपल्या सर्वांना सुबुद्धी मिळावी म्हणून आपण प्रार्थना करूया. 332 बंधूंनो आणि भगिनींनो, तुमचे माझे बलिदान सर्व समर्थ पित्याला मान्य व्हावेत म्हणून आपण प्रार्थना करूया. अर्पण केलेल्या सर्व बलिदानाचा प्रभू स्वीकार करो, त्यामुळे त्याच्या नावाचे गुणगान व गौरव आमचे व त्याच्या ख्रिस्त मंडळाचे कल्याण हो. हे दयावंत परमेश्वरा, समेटाचे प्रतीक म्हणून आम्ही हे दान तुला अर्पण करीत आहोत. या दानाबद्दल परत भेट म्हणून आमच्या पापांची क्षमा कर व आम्हाला मार्गदर्शन कर, ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो, तुमचे अंतकरण प्रभूकडे लावा. प्रभू आमचा परमेश्वराचे आभार मानूया. हे पवित्र पित्या, सर्व समर्थ सनातन परमेश्वरा, आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावीत, योग्य व तारणदायक आहे. स्वार्थ त्याग वृत्तीने आम्ही तुझी भक्ती करावी अशी तुझी इच्छा आहे. आमच्यामधील पाप वासना व स्वाभिमान यावर आम्हाला विजय मिळवायचा आहे. आम्हावरील तुझ्या उपकाराचे दर्शन आम्हाला गरजवंत लोकांना घडवायचे आहे. म्हणून सर्व संत व सर्व दूत ह्यांच्याबरोबर आम्ही तुझे निरंतर गुणगान गातो. प्रभु च
चा जय जय कार करा। प्रभो तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पवित्राचा तू उगम आहेस। हिदाने पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा ह्यांच्यावर येवो। हिदाने आमच्यासाठी, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त बनोत। स्वेच्छेने स्वीकारलेल्या आपल्या दुःख सहनापूर्वी त्याने भाकर घेतली, तुझे आभार मानले आणि ती भाकर म्हणून आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल। भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे, हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पाप क्षमेसाठी सांडण्यात येईल, हे माझ्या आठवणीसाठी करा। श्रद्धेच्या रहस्याचा आपण जयघोष करूया। माझ्या मागे म्हणायचं आहे, क्रुसावरून मरून तू मृत्यूचा नायनाट केलास, मरणातून उठून तू आम्हाला नवजीवन दिलेस। हे प्रभू येशू, आपल्या वैभवासह आता आम्हामध्ये ये, त्याच्या मरणाच्या पुनरुत्थानाच्या स्मरणात ही पित्या आम्ही तुला ही जीवनदायी भाकर व हा तारणदायक प्याला अर्पण करतो। तुझ्या समोर उभे राहण्यास व तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो। ख्रिस्ताचे शरीर व रक्त सेवन करणारे आम्ही सर्व पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावेत असे आम्ही विनवितो। प्रभू, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर। आमचे परमगुरु फ्रान्सिस, आमचे महागुरु फेलिक्स व इतर सर्व धर्मगुरु ह्यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर। मरणातून पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताकडे विश्रांती पावलेल्या आमच्या बंधू भगिनींची आठवण कर। त्यांना वख्रिस्तवासी झालेल्या इतर सर्व लोकांना तुझे दिव्य दर्शन घडू दे। आम्हा सर्वांवर दया कर। देवमाता धन्यकुमारी मरिया, तिचा पती संत योसेफ, सारे प्रेषित व जगाच्या आरंभापासूनच्या तुझ्या सर्व संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटेकरी कर। त्यांच्याबरोबर आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून तो आम्हाला कृपा दे। ख्रिस्ताद्वारे, ख्रिस्तासह, ख्रिस्ता ठाई पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्व समर्थ पित्या तुझा सन्मान व गौरव सदा सर्वदा हो। प्रभू येशूने शिकवलेली प्रार्थना आपण सर्वजण एकत्र म्हणूया। आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी, तुझ्या इच्छेप्रमाणे हो। आमची दररोजची भाकर तू आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला महाग पडू येऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडू। हे प्रभू, सर्व वाईटापासून आमचे संरक्षण कर। या जीवनात तू आम्हाला शांती दे। आमच्यात आणणार येशू ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याची व शाश्वत जीवनाची आशेने वाट पाहत असता आम्ही तुझ्या दयेच्या सहाय्याने पापांपासून दूर राहावे, सर्व संकटांपासून सुरक्षित असावे। हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या प्रेषितांस म्हणालास, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो, मी माझी शांती तुम्हास देतो, म्हणून आमच्या पापांकडे पाहू नकोस तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा, आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती व ऐक्य देण्याची कृपा कर। तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस। प्रभूची शांती तुम्हाबरोबर सदा असो। आपण एकमेकांत शांतीवंदन करूया। जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा तू आम्हावर दया कर। जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा तू आम्हावर दया कर। जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा तू आम्हाला शांती दे।
जगाची पापे दूर करणारे हे परमेश्वराचे कोकरू पहा, ह्याच्या भोजनास बोलावण्यात आलेले आपण सर्व धन्य। हे प्रभु तुझा स्वीकार करावयास मी पात्र नाही, परंतु एक शब्द बोल म्हणजे मी आपण प्रार्थना करूया।
हे सर्वसमर्थ परमेश्वरा, ह्या ख्रिस्त शरीराच्या सेवनामुळे आम्ही पवित्र रहस्यात सहभागी झालो आहोत. ह्याच्या कृपा सामर्थ्यामुळे स्वर्गीय जीवनात सहभागी होण्यास आम्हाला लायक कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशूच्या नावाने करतो. प्रभू तुम्हाबरोबर असो. सर्वसमर्थ परमेश्वर, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आपणास आशीर्वादित करो. जा ख्रिस्ताच्या शांतीने तुम्हास पाठवण्यात येत आहे. आजपासून 3 दिवस म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार संध्याकाळी 6:30 वाजता मिस्सा असेल, तो त्यानंतर इंग्रजीत रेटेड होईल. प्रवचनकार फादर रॉबर्ट डिसुजा असतील. ही 6:30 वाजता जी मिस्सा आहे ती इंग्लिशमध्ये असेल. आपल्यापैकी बहुतेक जणांना आता इंग्लिश कळते, विशेष करून घरामध्ये तरुण जी मुलं असतात, मुली असतात, तर ह्या रिट्रीटमध्ये भाग घेण्यास त्यांना कृपया तुम्ही कळवावे. दुःखद निधन. रमेदी पॅरिशमधील शांभाड गाव परिवारातील जॉनी फ्रान्सिस मिरांडा वय 79 ह्यांचे निधन झाले आहे. त्यांचा अंत्यविधी आज सकाळी 8:30 वाजता रमेदी चर्चमध्ये होईल. त्यांचे शव आज सकाळी 7 वाजता अंत्यदर्शनासाठी आणण्यात येईल. संत अंतोनीच्या नोवेनाची प्रार्थना. धन्य संत अंतोनी, अजाणतेच्या कमलपुष्पा, ख्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा. धन्य संत अंतोनी, देवाच्या व शेजाराच्या प्रीतीने भरलेल्या. आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाणणी करतो. आमच्या पवित्र पित्याच्या महान सोबत्या, आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत. तुझ्या गौरवार्थ जे कोणी पिढीत तुझा धावा करतात त्यास सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही आठवण करून देतो. तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो. याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस. प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करतो. हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत. आमचे धडधडते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहेत. तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव. मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे. आपल्या सर्व गरजा व विनंत्या आपण आठवूया. हे संत अंतोनी, देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती, मदत आणि सांत्वन दे. जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या असीम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्यापुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो. सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य संत अंतोनी, अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी, हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी, तसेच हरवलेल्या वस्तूचा शोधकर्ता म्हणून देवाने तुझी निवड केली, ह्या तुझ्या अधिकारावरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे. आपला प्रेमळ तारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही. देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो, तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाही. आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोबत्या, तू आमचाही सोबती हो. खरोखरच आम्ही अभागी पापी मानव आहोत, तरीसुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला. आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचासुद्धा पिता आहे. त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संत अंतोनी, आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर. ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्याच्यावर आम्हीसुद्धा प्रेम करतो. त्याची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग. सद्गुणांची आणि धर्माचे आम्ही मनोभावे महत्त्व वाढवावे
व देवाच्या आज्ञा पाळाव्या यासाठी त्याची आराधना कर. असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल. संत अंतोनी येशूच्या भक्तिमान सोबत्या आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवतो. तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जाव, तुझे राज्य आणि जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर तू आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर. आणि मला महात पडू देऊ नकोस, पर वाईटापासून आम्हाला सोडव. नमो कृपा पूर्णमरी, प्रभो तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाच्या माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाची वेळी विनंती कर. आमेन. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो. क्रमांक 215.